आज राज्यामध्ये ज्या पोटनिवडणुका झाल्या त्याचा मतमोजणी होती आणि साधारण निकाल आपल्या पुढे येईपर्यंत आपण काही त्याच्याबद्दल वक्तव्य करणं मला उचित वाटलं नाही म्हणून मी सकाळपासून या विषयावर काही बोलत नव्हतो। पण माझी परिस्थिती थोडी खुशी थोडी गम अशी झालेली आहे। दोन्ही निवडणुका पोटनिवडणुका पुण्यामध्ये होत्या। आम्ही सगळ्यांनी खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकीला सामोरे गेलो। पत्रकार मित्रांनो, 95 साली तिथे वसंतराव थोरातांच्या नंतर भाजपचा उमेदवार निवडून आला आणि मग 95, 99, 2004, 2009, 2014 आणि 2019 सातत्याने ती जागा बापट साहेबांनी आणि नंतर स्वर्गीय मुक्ताताईंनी भाजपच्या उमेदवार म्हणून जिंकली। त्यावेळेस आघाडीचा उमेदवार देत असताना अतिशय योग्य अशा प्रकारची उमेदवाराची निवड रवींद्र धंगेकरच्या रूपाने करण्यात आली आणि तिथंच खरं तर आम्ही अर्धी लढाई जिंकलेलो होतो। कारण रवींद्र मी अनेक वर्ष त्या जिल्ह्याचा आणि शहराचा पालकमंत्री म्हणून काम करतोय। रवींद्र मनसेमध्ये होते, काँग्रेसमध्ये होते, माझ्या सगळ्यांशी या नात्यानिमित्तानं संबंध येतो आणि त्यावेळेस तळागाळात काम करणारा कार्यकर्ता स्कूटरवर सकाळी कुठेही ताबडतोब जाऊन नागरिकांचे अडीअडचणी प्रश्न समजून घेणारा रवींद्र अशी त्या रवींद्रची ओळख। तो मूळचा त्याचं मूळ गाव दौंड तालुक्यामध्ये, परंतु बरेच वर्ष तो पुण्यामध्ये राहतोय आणि मागं त्यांनी खूप ताकदीच्या भाजपच्या उमेदवाराचा पराभव केलेला होता कॉर्पोरेशनमध्ये। आणि यावेळेस आम्ही आमच्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांची सेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल आणि बाकीचे आमचे मित्रपक्ष आहेत त्या सगळ्यांची एकजूट बांधण्याच्या करता एकोपा करण्याच्या करता यशस्वी ठरलो। आणि तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अनेक दिवस तिथं रोड शो करत होते, जाहीर सभा घेत होते, बैठका घेत होते, मीटिंग घेत होते। काही गोष्टी तर दोन्ही मतदारसंघात अशा घडल्या, सगळ्या गोष्टीचा वापर आत्ताच्या राज्यकर्त्यांनी तिथं केला। आत्ताचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारमधल्या अनेकांनी केला। निवडणूक जिंकण्याच्या करता ज्या ज्या बाबी वापरल्या जातात त्या सगळ्या तिथं केल्या। तुम्ही बघितलं असेल रवींद्रने आदल्या दिवशी त्यांनी आणि त्याच्या पत्नीनं मतदानाच्या आदल्या दिवशी आंदोलन पण केलेलं होतं, सत्याग्रह पण केलेला होता आणि इथपर्यंतची मजल गेली। अनेक तुमच्यासारख्या पत्रकार मित्रांनी काहींचे बाईट घेत असताना तिथल्या मतदारांनी पण सांगितलं कोण आलं, कसं आलं, काय सांगत होते। सगळे गोष्टीचा वापर करून देखील तिथं अनेक वर्षाची जागा ही महाविकास आघाडीने खेचून आणलेली आहे आणि एक वेगळा मेसेज ज्याच्यातनं महाराष्ट्राला देण्याचं काम केलेलं आहे। अशीच पुनरावृत्ती चिंचवडला पण घडली असती, परंतु तिथं आम्हाला ज्यांनी तिकीटं मागितली होती ते दोघंही तिथं उभे राहिले। मी राहुल कलाटेला बराच सांगण्याचा प्रयत्न केला की राहुल जरा आता थांब, यावेळेस आपण नानाला उमेदवारी देऊ, पण त्यांना मला माझ्या आव्हानाला प्रतिसाद दिला नाही, उभा राहिला। आणि त्याच्यानंतर त्याचा फॉर्म निघू नये म्हणून देखील फार मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करण्यात आला। सगळ्या प्रकारे त्याला काही सहकार्य कसं करता येईल हेही राज्यकर्त्यांनी केलं। कारण मी तिथं पण प्रचार करत होतो, तिथंही रोड शो घेत होतो, तिथंही जाहीर सभा घेत होतो आणि त्याच्यामुळं दोन्हीकडची माहिती ही सतत मला मिळत होती। परंतु आपण पहा, जरी भावनिक मुद्दा होता, दोन्ही निवडणुका तशा बघितल्या तर राष्ट्रवादीच्या किंवा काँग्रेसची जागा नव्हत्या, भाजपच्या जागा होत्या आणि सहानुभूती होती, परंतु सहानुभूतीचा मुद्दा हा मोठ्या प्रमाणावर पुढे येणार नाही। महागाई, बेरोजगारी, त्याच्यामध्ये शिवसेनेचं
जे चिन्ह काढून घेण्यात आले उद्धव ठाकरे साहेबांच्याकडचं आणि पक्ष काढून घेण्यात आला ती पण भावना मतदारांच्या मध्ये विशेषतः शिवसैनिक आणि शिवसेनेला मानणारा जो वोटर आहे त्यांच्यामध्ये आम्हाला पाहायला मिळाली। आम्ही त्यांना सांगितलं की आता ही एक संधी आहे आणि त्या संधीचा आपण महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करून तो बदला घ्यावा अशा प्रकारचं आम्ही त्यांना आवाहन केलं। पण सत्ताधारी पक्षांनी सर्व म्हणजे सर्व यंत्रणांचा वेगवेगळ्या प्रकारचा सगळा वापर करून बरेचसे मंत्रिमंडळ त्यांनी तिथे ठेवलेलं होतं तरी देखील म्हणावा असा परिणाम कसब्यात झालाच नाही। तिथे यश रवींद्रला मिळालं त्याबद्दल मी कसबा विधानसभा मतदारसंघातल्या तमाम मतदारांचं कार्यकर्त्यांचं महाविकास आघाडीच्या सहकार्याचं आणि विशेषतः रवींद्रचं पण कौतुक करतो अभिनंदन करतो। त्याचबरोबर चिंचवडचं मतमोजणी अजून काही काळ चालेल कारण तिथं 2.5 लाखापेक्षा जास्त मतदानाची मोजणी करायची आहे। पण तुम्ही राहुल आणि नाना काटेची मतं बघितली तर ती भाजपच्या उमेदवाराच्या पेक्षा कितीतरी जास्त आहेत हे आपल्याला पाहायला मिळालं असेल आणि अशा प्रकारे तिथंही टफ फाईट देण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीच्या कडनं झाला। एक मेसेज साधारण महाराष्ट्रामध्ये असा गेलाय की तिन्ही पक्ष एकजुटीनं एकत्र आले आणि नीटपणे जागांचं वाटप केलं। नुसतं जागांचं वाटप नाही, थोडस उमेदवाराच्या बाबतीमध्ये देखील इलेक्टिव्ह मेरिट असणारे उमेदवार तर सगळ्याच पक्षांकडे अनेक असतात, परंतु जनतेच्या मनामध्ये कोण उमेदवार आहे ते जर आम्ही महाविकास आघाडीनं लक्षामध्ये घेण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं यश मिळाल्याशिवाय राहणार नाही। हेच या दोन पोटनिवडणुकीच्या निमित्तानं आणि पडलेल्या मतदानाच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना लक्षामध्ये येईल आणि जनता ज्यावेळेस ठरवते त्यावेळेस सहानुभूतीचा पण जनता विचार करत नाही हे मागं पंढरपूर विधानसभा मतदारसंघात पण आपण पाहिलं आणि आता कसबा विधानसभा मतदारसंघात पण आपल्याला पाहायला मिळालं। ते चिंचवडला पुनरावृत्ती झाली असती जर आमच्यामध्ये दोघांनी माझ्याकडे उमेदवारी मागितलेली होती, पण त्यात एकच उमेदवार उभा करण्याच्या करता मी आणि माझे सगळे सहकारी यशस्वी झालो असतो तर दोन्ही जागा ह्या भाजपच्या खेचून घेण्याच्या करता आम्ही यशस्वी झालो असतो, परंतु 50% आम्हाला यश मिळालं आणि 50% आम्हाला अपयश मिळालं। भाजपला नव्याने मिळालेली साथ जी शिंदेच्या शिवसेना आणि मनसेसोबत जी एक युती त्यांची झालेली आहे जनतेला काही नाही। मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना जाऊन सांगितलं रवींद्र धंगेकर उमेदवार आहे, आम्ही त्यांचं काम करणार, तुम्हाला पक्षातनं काढायचं असेल तर आम्हाला काढा, परंतु ह्यावेळेस आम्ही कुणाचंही ऐकणार नाही। अशा प्रकारे त्यांच्या वरिष्ठांच्या समोर जाऊन कार्यकर्त्यांनी सांगितलं, कारण नंतर ते कार्यकर्ते मला पुण्यामध्ये भेटले, ते म्हणले दादा आम्हाला काम करायचं, रवीला निवडून आणायचंय आणि आम्ही हे करणार, त्यामुळं कुठल्याही प्रकारची आघाडीनं कुणी पण पाठिंबा दिला तर जनतेच्या मनामध्ये एकदा एखादा निश्चय त्यांनी केला की ह्या कुठल्याही गोष्टीला अर्थ राहत नाही। आणि नुसतं ते नाही, जनतेच्या मनामध्ये आता ज्या प्रकारे हे सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे ते जनतेला आवडलेलं नाही। तुम्ही परवा एक वयस्कर आमचे शेतकरी 80 वर्षाचे आमच्या मराठवाड्यामध्ये असताना आमचे सहकारी बच्चू कडूंदा काय बोलले हे पण आपण पाहिलं, असं अनेक ठिकाणी आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतं। आणि निश्चितपणे ह्याचा आत्ताचे सत्ताधारी पक्ष विचार करतील आणि त्यांना विचार केल्याशिवाय गत्यंतर असतं। प्रकाश आंबेडकरांनी पिंपरी चिंचवडमध्ये राहुल कलाटेंना मतदान त्यांना पाठिंबा जाहीर केलेला होता, याचाच फटका राष्ट्रवादीला बसलाय का? याचा भाजपला छुपे याचा फटका बसलेला नाही, कारण तिथले स्थानिक वंचित आघाडीचे अध्यक्ष आणि तिथली सगळी टीम
यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला त्यांना तशा प्रकारचा पाठिंबा दिलेला आवडला नाही। पण मी आपल्याला सांगेन प्रत्येक जण काही ना काही मत खेचू शकतो। काही प्रमाणामध्ये त्यांनी तशा प्रकारे राहुलला मत मिळवून देण्याचा प्रयत्न केला पण त्याच्यामुळे आमचा पराभव झाला असं समजण्याचं कारण नाही। आमच्यामध्ये दोघं लोक जे आम्हाला उमेदवारी मागत होते ते उभे राहिले आणि तिथं मताची विभागणी झाली त्यामुळे भाजपच्या उमेदवाराला फायदा झाला आणि ते काही वेळांनी निवडून आलेत असं घोषित झालेली बातमी आपल्याला सगळ्यांना ऐकायला मिळेल। पण दोघांची मतं एकत्र केली राहुल आणि नानाची तर मात्र ती भाजपच्या उमेदवाराच्या पेक्षा अधिक आहेत हेही त्रिवार सत्य आहे। याचा अर्थ पुढच्या निवडणुकीमध्ये आम्हाला उमेदवारीच्या बाबतीमध्ये काही झालं तरी आमच्यातनं बंडखोरी होऊन देता कामा नये। आमच्यामधनं कुणीही अपक्ष उमेदवार राहता कामा नये याबद्दलची अधिक काळजी ही घ्यावी लागणार। ज्याच्यामध्ये उमेदवार म्हणून रवींद्र दंगेकर पॉप्युलर होतेच हे यश आहे। त्याचं 50% यश रवींद्रला जातं आणि 50% यश महाविकास आघाडीला जातं असं करून ते 100% होते। अंडरस्टँड नाही मी असं सांगणार होतो की ही निवडणूक नेहमीच्या जे संविधानाने सांगितलेलं जे कायद्याने सांगितलेलं जे नियमाने सांगितलेलं जे निवडणूक आचारसंहितेने सांगितलेल्या नियमाप्रमाणे निवडणूक झाली असती तर आज रवींद्र दंगेकरांचंही मताधिक्य वाढलं असतं ते जवळपास 25,000 गेलं असतं आणि काही का होईना कमी मतांनी नाना काटे देखील निवडून आले असते। कारण सत्ताधारी पक्ष रुलिंग पार्टी म्हणून ज्यावेळेस प्रचार करत असतो आणि पत्रकार मित्रांनो तुम्ही तुमच्या मित्रांना पुण्याच्या जे तुमचे त्या चॅनलचे प्रतिनिधी आहे त्यांना विचारा तिथं काय प्रकार चाललेले होते आणि काही त्यांचे मंत्रीच महात्मा गांधीवरून येणार आणि कुणाला भेटणार अशा प्रकारचे वक्तव्य करत होते का नव्हते। वास्तविक हे कुठल्या निवडणूक आचारसंहितेच्या नियमात बसतं आणि हे सगळे प्रकार चाललेले होते। इव्हन काही विभागाचा पण पोलीस खात्याचा पण कसा वापर कुणी करून घेतला याबद्दलच्या पण बातम्या शोधणं हे तुमचं काम आहे लक्षात आणून देणं माझं काम आहे त्याच्यामुळे मी ते लक्षात आणून दिलेलं आहे। आपण त्याबद्दल खोलामध्ये दोन्ही ठिकाणी जावा मतदारांना विचारा। आता काही मतदारांना तुम्ही काही बाईट घेतला तर ते पण सांगतील काय झालं कसं झालं। एक केलं आम्ही सर्वांनी प्रयत्न करून साधारण रेग्युलर निवडणुकीमध्ये ज्या मतांचं पर्सेंटेज राहतं तिथपर्यंत आम्ही गेलो 1% आम्ही कमी पडलो। बाय इलेक्शनला तुम्हाला माहिती आहे की 40-35% मतदान होतं पण तसं न होता जवळपास 50-50% दोन्हीकडे मतदान करून घेण्याच्या करता ते पण यशस्वी झाले आणि आम्ही पण यशस्वी झालो। मतदारांनी पण तशा पद्धतीचा कौल दिला। कमी मतदान झालं असतं तर त्यांना जागा राहिली असती नाही मतदान कमी झालं म्हणून असं झालं पण आता तेही पण काही लपायला जागा त्यांना राहिलेली नाही। भाजपापेक्षा शिंदे फडणवीस नेतृत्वाचा हा पराभव आहे हे अपयश आहे 100%। त्या दोघांनीच तिथं बसतान टाकलेलं होतं तेच दोघं तिथं ठासून बसलेले होते। मी रोड शोच्या बद्दल राज्याचे मुख्यमंत्री कधी रोड शो घेतात का तर त्यांनी मला ऐकवलं मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री आहे त्याच्यावर सर्वसामान्यांना मी भेटणार पण सर्वसामान्यांना भेटून पण सर्वसामान्यांनी पराभव केला आता हे लक्षात घ्या। जाऊ द्या मतदारांनी सांगितलं कोण दंगेकर आहे ही इज दंगेकर रवींद्र दंगेकर कोण आहे ते सगळं सांगितलं। मी तुम्हाला सांगतो कुणी आम्ही सत्तेवर असू विरोधी पक्षात असू आपण केव्हाही मतदारांना गृहीत धरता कामा नये। मतदार राजा आहे त्यांना त्यांचा मान सन्मान दिलाच पाहिजे
त्यांना व्यवस्थितपणे सांगण्याचं काम केलंच पाहिजे। फार काही आम्ही काही करू शकतो, आम्ही कोणालाही विकत घेऊ शकतो हा अहंपणा कुणी दाखवण्याचं कारण नाही। अहो नुसतं ते नाही, आमचा एक काँग्रेसचा माजी नगरसेवकांनी एक स्पीच देताना थोडस वेगळ्या पद्धतीने ते तसं अजिबात द्यायला नको। उद्या चला तुम्ही स्पीच देत असताना सांगायला पाहिजे की जेवढे काही मतदार बाहेर आहेत ते जगात असतील, देशात असतील, राज्यात असतील, कुठेही जिल्ह्यात असतील, त्या सगळ्यांनी यावं। तुम्ही ठराविक असं सांगितलं तर कारण नसताना त्याचा भाऊ काही जण करण्याचा प्रयत्न करतात आणि तोही झाला, म्हणजे सगळ्या प्रकारच्या टॅक्टिक्स वापरून देखील काय निकाल लागू शकतो मतदारांच्या रूपाने हे। किंवा काही जण म्हणायचे नाही तिसरा राऊंड चौथा राऊंड आमचा बालेकिल्ला आहे ते तर आम्हालाच मतदान मिळणार, असं नसतं। मतदारांना जे योग्य वाटतं तेच मतदार करत असतो हे अनेकदा ह्या देशामध्ये सिद्ध केलं। मी म्हणणाऱ्यांना पराभूत केलंय, मी म्हणणाऱ्यांना घरी असताना आमदार करून दाखवलंय, खासदार करून दाखवलंय, हे आपण जनता पक्षाच्या लाटेत पण बघितलं। इमर्जन्सीच्या नंतरच्या निवडणुका असतील किंवा 80ची निवडणूक असेल, 85ची सगळ्या निवडणुकीत आपण पाहिले। नम्र आदे मराठी उदय। हा गिरीश बापटांना खरं मी तो सांगू का, ज्या प्रकारे स्वर्गीय लक्ष्मणराव जगतापांना इथं मताला घेऊन आले, ज्या प्रकारे स्वर्गीय मुक्ताताईंना मताला घेऊन आले, ज्या प्रकारे गिरीश बापट साहेब संसदेचं अधिवेशन चालू होतं जाऊ शकले नाही पार्लमेंटला, ते विश्रांती घेत होते, डॉक्टरांनी सांगितलं होतं त्यांना सक्त विश्रांतीची गरज आहे, तरी देखील ते बाहेर यायला सांगितलं आणि त्यांना तिथं सभा घ्यायला सांगितली किंवा कार्यकर्त्यांचा मेळावा घ्यायला का, अजिबात नाही। परंतु ते केलं, राज्यसभेच्या निवडणुकीच्या वेळेस केलं, विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेस केलं आणि आताही केलं। काही एवढं हे लोकांना आवडत नाही आणि मग लोक न बोलता काय करायचं, कुठं दाबायचं बटन तिथं दाबतं। मी सांगितलं ना दोन उमेदवार उभे राहिले, दोघांनी माझ्याकडे उमेदवारी मागितली होती, फॉर्म भरायचा शेवटचा दिवस होता, सकाळी मी 9 वाजता उद्धव ठाकरे साहेब, शरद पवार साहेब आणि जयंत पाटील ह्या तिघांशी बोललो, सगळ्यांशी चर्चा केल्यानंतर मग अंतिम निर्णय नाना काटेच्या उमेदवाराचा झाला। मी सतत राहुलला सांगत होतो राहुल थांब, राहुल कलाटेचं काय झालं, मागच्या वेळेस मी तिथं आमचा आघाडीचा उमेदवार राष्ट्रवादीला जागा आलेली होती तरी स्वर्गीय लक्ष्मणराव जगतापांच्या विरोधामध्ये उमेदवार न उभा करता मी राहुलला सांगितलं की तू अपक्ष उभा राहा, मी तुला पाठिंबा देतो, म्हणजे आम्ही आघाडी काँग्रेस राष्ट्रवादी आणि आमचे मित्रपक्ष, त्या आघाडीच्या पाठिंब्यामुळे त्याला 1 लाखापेक्षा जास्त मतं मिळाली, त्याला असं वाटलं ही माझीच मत आहे। कधी मला उद्याच्याला बारामतीमध्ये 1,65,000 मताधिक्य मिळालं म्हणजे काय, ती अजित पवारची मतं नाही, ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मतं आहे, ती कार्यकर्त्यांनी मिळून दिलेली मतं आहे, मतदारांनी टाकलेल्या विश्वासाची ती मतं आहे। मी जर हुरळून गेलो नाही ती माझी मतं आहेत, हे असं होत नाही। त्यामुळं मी त्याला सांगितलं अरे बाबा ही तुझी मतं नाहीत, त्याच्यामध्ये आमची पण आघाडीचा पाठबळ होतं आणि आम्ही 25 वर्ष पिंपरी चिंचवडमध्ये कामं केलीत ना, आम्ही त्या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम केलंय। कुणीही जावा पत्रकारांनी विचारा की हे शहर कुणाच्या नेतृत्वाखाली बदललं गेलं, अर्थात ते माझं एकट्याचं क्रेडिट नाहीये, त्याच्यात सामुदायिक सगळ्यांनी लक्ष घातलं म्हणून ते घडलं। पण ह्याला वाटायला लागलं की 1,25,000 मतं, 1,30,000 मतं माझीच, आता कळली किती मते। पण त्याच्या बंडखोरीमुळं आमचा अधिकृत उमेदवार यशापर्यंत पोहोचू शकला नाही, विजयापर्यंत पोहोचू शकला नाही। मात्र ह्या दोघांची मतं घेतली तर आम्ही आत्ता निवडून येणारा किंवा डिक्लेअर होणाऱ्या जगताप त्यांच्यापेक्षा कितीतरी पुढे आहोत, हे देखील तेवढंच सत्य।
आपण मगाशी बोलताना नव्हता का, आपण उशिरा आला का, इतकं व्यवस्थित पर्यंत व्यवस्थित शांत डोकं ठेवून न चिडता मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो. जरूर विषय आहे, कारण तुम्ही सांगितलं महत्त्वाचं आहे, महाविकास आघाडीमध्ये फूट पाडता कमी नाही, परंतु वारंवार सरकारकडून तेच प्रयत्न होत आहेत, त्याच्यामध्ये त्यांना यशही प्राप्त. ते प्रयत्न करणार ना, शेवटी त्यांना सरकार टिकवायचंय किंवा पुन्हा सरकार आणायचंय ते तसा प्रयत्न करणार. आम्ही महाविकास आघाडी टिकवण्याचा प्रयत्न करणार, जनता ज्याला द्यायचं त्याला निवडून देणार. सुप्रीम कोर्टाचा निर्णयाचं मनापासून स्वागत करतो, अतिशय चांगला निर्णय, सुप्रीम कोर्ट नेहमी चांगलाच निर्णय देतं त्याच्यामुळं, परंतु आम्हाला समाधान देणारा निर्णय झालेला आहे, आम्ही त्याच्यामध्ये खूप समाधानी आहे. आणि अशाच पद्धतीनं महत्वाच्या पोस्ट ज्या असतात तिथं अशा तिघांनी मिळून तिथं निवड केली तर त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी राहते, पारदर्शकता राहते आणि लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास, संविधानाचा विश्वास, कायद्याचा विश्वास अधून दृढ होतो. धन्यवाद.